नमस्कार. नमस्कार. मी क्लिअर विजन ऑप्टिकल छत्रपती संभाजीनगर. मी शायनिंगसन विजनची जी आहे ते मशीन घेतलेली आहे. सर्व्हिस मला जी आहे ते चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. स्पेशली बरं स्वाती मॅम आणि अजून एक दुसऱ्या जे मॅम आहेत लक्ष्मी मॅम, त्यांनी पण सर्व्हिस जी आहे ते चांगली दिलेली आहे मला. परत त्यानंतर मी संडेला जरी कॉल केला त्यांनी सर्व्हिससाठी जे आहे एनी टाईम मला जे आहे प्रॉपरली त्यांनी गाईड पण केलेलं आहे आणि प्रॉपरली जरी काही इश्यू आले तरी त्यांनी टोटली प्रॉपरली सर्व्हिस मला करून पूर्ण प्रोव्हाइड चांगले करतात. आणि विजन थँक्यू फॉर शायनिंगसन विजन.